हॅलो फ्रेंड्स, स्वाद अस्वाद मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं मी सुप्रिया खूप मनापासून स्वागत करते। आज आपण तांदळाच्या पिठापासून छान अशी बर्फी बनवणार आहोत। तुम्ही पाहूच शकता किती सुंदर अशी ही बर्फी बनली आहे। चला तर रेसिपीला सुरुवात करूयात। आता इथे मी 1 कप कोलम तांदूळ घेतला आहे। तुम्ही कुठल्याही प्रकारचे तांदूळ घेऊ शकता। त्याचबरोबर कुठल्याही वाटीने किंवा कपने मेजरमेंट करू शकता। आता इथे मी कढई गरम करायला ठेवली आहे। ज्या कपमध्ये आपण तांदूळ घेतलं होतं ते आपण यामध्ये छान भाजून घेणार आहोत। आपण हे तांदूळ यासाठी भाजून घेणार आहोत कारण आपल्याला हे छान अशी याची पावडर बनवून घ्यायची आहे। भाजून घेतल्यामुळे छान अशी पावडर बनली जाईल, त्यामुळे आपण हे तांदूळ भाजून घेत आहोत। आता इथे आपल्या तांदळाचा कलर थोडासा चेंज झालेला आहे। आता हे आपण एका प्लेटीमध्ये 10 मिनिटे गार होण्यासाठी ठेवून देणार आहोत। 10 मिनिटे झाल्यानंतर आपण हे तांदूळ मिक्सरच्या भांड्यामध्ये फिरवून घेणार आहोत, म्हणजेच की याची पावडर बनवून घेणार आहोत। अशा प्रकारे इथे मी पावडर बनवून घेतलेली आहे। आता परत एकदा आपण इथे कढई गरम करायला ठेवली आहे। ज्या कपने आपण तांदूळ घेतलं होतं त्याच कपने इथे मी 2 कप दूध घेत आहे। छान अशी दुधाला उकळी आल्यानंतर यामध्ये आपण मिल्क पावडर टाकणार आहोत। इथे मी 2 ते 3 चमचे मिल्क पावडर टाकून छान असे हे मिक्स करून घेणार आहे। मिल्क पावडरमुळे आपली जी बर्फी आहे ती खूप टेस्टी बनते। आता जी आपण तांदळाची पावडर बनवली होती ती सुद्धा यामध्ये मिक्स करून घेणार आहोत। व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे। यामध्ये शक्यतो गाठी होऊ द्यायच्या नाहीयेत। छान असं मिक्स करून झाल्यानंतर ज्या वाटीने किंवा ज्या कपने आपण तांदूळ घेतलं होतं त्याच कपने इथे मी अर्धी वाटी किंवा अर्धा कप साखर टाकली आहे आणि 2 चमचे तूप टाकून पुन्हा एकदा हे छान असं मिक्स करून घेतलं आहे। आता इथे मी विलायची पावडर टाकली आहे 1 चमचा। व्यवस्थित असं मिक्स करून झाल्यानंतर एक 5 मिनिटासाठी यावर झाकण ठेवलं होतं। 5 मिनिटानंतर छान अशी याला वाफ आली आहे। इथे आपलं बर्फीचं मिश्रण तयार आहे। आता हे आपण एका प्लेटीमध्ये काढून घेणार आहोत आणि 3 भागामध्ये याला डिवाइड करणार आहोत। यातील 2 भागांमध्ये आपण कलर टाकणार आहोत, ऑरेंज आणि ग्रीन। या कलरमुळे दिसायला खूप सुंदर अशी आपली बर्फी दिसते, त्यामुळे मी इथे कलर ॲड केले आहेत। आता परत एकदा आपण या कढईमध्ये 1 भाग टाकणार आहोत आणि यामध्ये ऑरेंज कलर मिक्स करून 1 चमचा तूप टाकून घेणार आहोत। हे सर्व छान असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे। आता परत एकदा हे प्लेटीमध्ये काढून घेऊयात आणि दुसरा भाग सुद्धा यामध्ये टाकून घेऊयात। परत एकदा यामध्ये आपण ग्रीन कलर ॲड करणार आहोत आणि थोडंसं तूप टाकून व्यवस्थित असं मिक्स करून घेणार आहोत। इथे मी केकचा टीन घेतला आहे, तुम्ही कुठल्याही प्रकारचा डबा वापरू शकता। त्यामध्ये हे ग्रीन कलरचं मिश्रण टाकून छान असं सेट करून घ्यायचं आहे। ग्रीन कलरचं मिश्रण सेट करून झाल्यानंतर ज्यामध्ये आपण कलर टाकला नव्हता, म्हणजेच की व्हाईट कलरचं मिश्रण, ते टाकून घेणार आहोत आणि पुन्हा एकदा छान असे याला सेट करून घेणार आहोत। व्हाईट कलरचं मिश्रण व्यवस्थित असं सेट करून झाल्यानंतर जे ऑरेंज कलरचं मिश्रण आपण बनवलं होतं सेट करणार आहोत आणि अर्ध्या तासासाठी आपण फ्रीजमध्ये ठेवून देणार आहोत। अर्ध्या तासानंतर तुम्ही पाहिलंच असेल किती इझिली हे निघालेलं आहे, किती छान असं कलर कॉम्बिनेशन याचं झालेलं आहे। आता हे आपण कट करून घेणार आहोत। तुम्ही कुठल्याही आकारात याला कट करू शकता। खूप साधी आणि सोपी रेसिपी आहे, शिवाय घरी जे साहित्य आहे त्यापासून बनवलेली आहे। तांदळाच्या पिठापासून इथे आपली छान अशी बर्फी तयार आहे। तुम्ही पाहू शकता। तुम्ही ही बर्फी कुठल्याही आकारामध्ये कट करू शकता। इथे मी चौकोनी आकारामध्ये ही बर्फी छान अशी कट केलेली आहे। खूप सुंदर अशी ही बर्फी इथे दिसत आहे, त्यामुळे नक्की बनवा। खूप साधी, सोपी, कमी वेळामध्ये आणि घरी जे साहित्य अवेलेबल आहे त्यापासून बनवलेली आहे।
रेसिपी जर आवडली असेल तर नक्की रेसिपीला लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात, तोपर्यंत बाय.